जीवाच्या आकांतानं डफडे वाजवणारे हे लोक आणि झाडाझुडपात नदी नाल्यात काहीतरी शोधत असलेली ही मंडळी. हे चित्र आहे अकोला जिल्ह्यातल्या अकोटच्या शिवपूर आणि मक्रमपूर शिवारातलं. हे सगळं कुणासाठी सुरू आहे असा प्रश्न तुमच्या मनात असेल. इथे शोध मोहीम सुरू आहे वाघिणीची आणि तिच्या दोन बछड्यांची. शनिवारी शिवपूर जवळच्या एका शेतात वाघीण आणि तिचे नवजात बछडे ग्रामस्थांना दिसले. त्यानंतर गावात खळबळ उडाली. वनविभाग आणि अकोट वन्यजीव विभागाचे कर्मचारी अधिकारी गावात डेरी दाखल झाले. हेच मायलेक मग रविवारी शेजारच्या मक्रमपूर गावात दिसले. सोमवारी मक्रमपूरच्या पाणवठ्यावर त्यांच्या पायांचे ठसे दिसले. आता स्थानिकांनीही त्यांचा शोध सुरू केलाय, पण कुणाच्याच हाताला यश येत नाही. अखेर अमरावतीच्या विशेष पथकाला शिवपूर मक्रमपूरमध्ये पाचारण करण्यात आलंय. हे क्षेत्र आम्ही अंडर वॉच ठेवलेलं आहे, सगळं निरीक्षण चारीबाजूने करतो. आज आम्ही असा निर्णय घेतला की जंगलाच्या दिशेनं या वाघिणीला थोडंसं त्या दिशेनं कूच करायला लावायचं. त्याकरता गावातले काही तरुण तडफदार सहकारी मित्रांच्या सहाय्यानं आमचे काही सगळे स्टाफ ऑफिसर्स आणि कर्मचारी त्याचबरोबर NGOs या सगळ्यांच्या मदतीनं आम्ही आता हा प्रयत्न आमचा चालू आहे. ग्रामस्थांनी भीती न बाळगण्याचं आवाहन वनविभागानं केलंय. अकोल्याहून जयेश जगडसह ब्युरो रिपोर्ट झी मीडिया मुंबई. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.